वरखेड तालुका नांदगाव. मला जे ना ॲसिडिटीचा त्रास होता. पोटामध्ये इंडोस्कोपी केली तर शिरा लाल झालेल्या होत्या. मी नाशिकला गेलो होतो नितीन बोरशेकडं, पण तिथे काय फरक नाही पडला मला. मी मालेगावला नौकर हॉस्पिटलमध्ये आलो तर मॅडम सिटी चुरडे यांच्याकडे दाखवलं तर मला आता जवळपास 100% फरक पडलेला आहे. तर एकदम क्लिअर झालं मी आता. पोटाचा त्रास होत होता. पोटाचा त्रास झाला तर मी नौकर हॉस्पिटलला आलो. चौधरी मॅडम होतं, त्यांनी माझं रक्त चेक केलं, सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्यानंतर त्यांनी जठराला सूज सांगितली. त्याच्यानंतर त्यांनी इंडोस्कोपी करायला लावली. इंडोस्कोपी केल्यानंतर मला त्या जखमा झालेल्या होत्या. मॅडमांनी मला 6 दिवस ॲडमिट करायला लावले. त्यांनी त्यांचा जो कोर्स होता तो केला, मला बरं केलं. त्याच्यानंतर मला 14 दिवसाच्या गोळ्या दिल्या. पत्ते वगैरे काहीच दिलं नाही. आज मी खंडणीत झालो आहे त्यांच्यावर. त्यामुळे मी मॅडमांचे आभार मानतो. धन्यवाद. मला अगोदर खूप त्रास होत होता. भरपूर दवाखाने फिरले पण असं कुठंच काही असं वाटत नव्हतं बाबा आता मला कुठं तरी असं माझं काही आजार सापडलं काही असं. प्रत्येक ठिकाणी गेलं तर डॉक्टर म्हणायचे काही नाही असं सांगायचे. पण जेव्हा मॅडमकडे आली तेव्हा मॅडमनी मला खूप म्हणजे असं माझी एकदम असं आत्मविश्वास बी दाखवला मला. असं मॅडमने एकदम म्हणजे माझा आत्मविश्वास पण मला अशी आत्मशक्ती पण राहिली नव्हती मी स्वतःच दुसऱ्याला काही सांगू शकत असं. तर मॅडम सोबत बोलल्यावर मला खूप चांगलं वाटलं. मॅडमनी मला असं मॅडमच्या बोलण्यातून एकदम असा आधार वाटला. आणि मॅडमनी सांगितलं, मनीषा टेन्शन नाही घ्यायचं, मी तुझी लाईफ बदलून देईन सगळी. आता तू माझ्याकडे आली ना, कसलं टेन्शन घ्यायचं नाही. मॅडम मला पोटाचा पण खूप त्रास होतो मला. बरेचशा असं नको त्या गोष्टीचा त्रास व्हायचा. मॅडमनी मला खूप मस्त ट्रीटमेंट दिली. खूप समजून बी खूप सांगायच्या मॅडम व्यवस्थित. असं कोणत्याच दवाखान्यात एवढं कोणतेच डॉक्टर एवढं समजून सांगणार नाही. आणि सांगताना पण इतकं प्रेमाने इतकं समजून असं एकदम सांगायचे. आपल्या आईवानी बहिणीवानी असं पेशंट म्हणून तर कधीच त्यांनी असं हे केलं नाही. एकदम आपलं जवळची व्यक्ती, आपलं एकदम जवळचं, एकदम आपली बहीण किंवा आई अशी ह्याचप्रमाणे सांगत गेल्या. ते असं हिंमत देत गेल्या, सांगत गेल्या. आणि माझा जो काही आजार होता बरेचसे पैकी आता मला बरं वाटतंय. नाही तर मला खूप त्रास व्हायचा. भरपूर दवाखाने हिंडले पण मला कोणत्याही ठिकाणी असं हे वाटत नव्हतं. पण इथं आल्यावर मला चांगलं वाटलं. आणि 5 दिवस माझ्या नाकात पण नळी टाकलेली होती, स्कूपी केली होती. आता पहिल्यापेक्षा बरं वाटतंय. मॅडम म्हणजे शुटी चोरडिया म्हटलं, मॅडम खूप
खूप म्हणजे एकदम स्मार्ट आहे, एकदम म्हणजे बोला खूप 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 म्हणजे खूप स्मार्ट आहे मॅडम. मॅडमशी बोललं भेटलं तरी माणसाची आत्मशक्ती वाढते, एकदम आतून चांगलं वाटतं आणि आपल्याला हिंमत पण येते मॅडम सोबत बोलल्यावर. प्रत्येक गोष्टीमध्ये मॅडमनी मला साथ दिली, चांगली साथ दिली आणि मला खूप चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट पण दिली. आणि अजून पण मॅडमवर माझा खूप विश्वास आहे. मॅडम अजून पण मला बरेचसे जे ट्रीटमेंट जे सांगितले ते पण अजून पूर्ण करायचे आहे आणि माझा खूप मॅडमवर विश्वास आहे. धन्यवाद नवका हॉस्पिटल. तिकडची बाजूला ते चिरंजीवचे दोस्तचं नाव हे अजय. तर एकच रिक्वेस्ट आहे की एक बघायला पाहिजे ते भाऊला ज्यांनी हिंमत केली की 4 बगिंदरच्या लेझर वाटे ऑपरेशन करायला माझ्याकडे आला. पण आता ऑपरेशन थिएटरमध्ये एक पेशंट आहे ज्याचं आज सकाळी आता ऑपरेशन होईल आणि संध्याकाळी 7:30ला सुट्टी होईल. तर हे दोघं पेशंट याच्यासाठी सांगतो हे की जर वाढून आले आजार तर वेळ जास्ती लागते आणि आजारला जर वेळेवर क्लिअर केला तर आपली वेळ पण वाचून जाते, शरीराचा हाल पण वाचून जातो. जे पैसा मुलांना लागायला पाहिजे तो दवाखान्याला कशाला भरायचा. त्याच्यामुळे वेळेवर उपचार करा आणि निरोगी राहा. धन्यवाद पूजा. जे आता ऑपरेशन हे तेवढ्या मोठ्या ऑपरेशनची वेळ यायला नको पाहिजे, त्याच्यासाठी आपण जनजागृतीसाठी हे व्हिडिओ घेतो. हे धन्यवाद पूजा मॅडम. नको भाऊ नको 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 नको, आपले देव हे साईबाबा सगळे देव.